ओम नमः शिवाय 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 ओम हौं जूं सः ओम भूर्भुवस्वः ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ओम स्वः भुव भू ओम सः जूं हौं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। श्री शिवलीलामृत अध्याय 2 श्री गणेशाय नमः। जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी संकेते अथवा हास्ये करुण भलत्यामिषे घडो शिवस्मरण न कळता परिसासी लोह जाण संघटता सुवर्ण करी की न कळता प्राशिले अमृत परी अमर की करी की यथार्थ औषधी नेणता भक्षित परी रोग सत्य हरी की शुष्क तृण पर्वत अद्भुत नेणता बाळक अकस्मात अग्नी स्फुल्लिंग टाकीत परिभस्म यथार्थ करी की तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन अथवा विनोदे करून शिवस्मरण घडो का हे का व्यर्थ हा का फोडिती शिव शिव नामे आरडती अरे का हे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते त्यांच्या हाता ऐसी हेळना करी क्षण क्षणी परी उमा वल्लभ नाम ये वदनी पुत्र कन्या नामे करुनी शिवस्मरण घडो का महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री उपवास जागरण करी होय बोहरी महत पापा ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन तरी सहस्त्र जन्मीचे पाप पूर्ण संपूर्ण भस्म होऊन जाईल नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती प्रातःकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळोन पूर्वजन्मींचे दोष गहन माध्यान्नी दर्शन घेता नुरती सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गज छाया ग्रहण इतुकेही पर्व काळ ओवाळून शिवरात्री वरून टाकावे शिवरात्री आधीची पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही वशिष्ठ विश्वामित्र आदी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती यदर्थी सुरस कथा बहुत शौनकादिका सांगे सुत ती श्रोती ऐकावी सावचित अत्यादरे करुण्या तरी मासा माझी माघ मास जयाचा व्यास महिमा वर्णी विशेष त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणीजे विंध्याद्रीवासी एक व्याध मृग पक्षी घातक परम निषिद्ध महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेणे धनुष्य बाण घेऊन करी पारधीसी चालिला दुराचारी पाश वागुरा कक्षेसी धरी कवच लेत हरित वर्ण करी गोधांगुली त्राण आणि कही हाती शस्त्र सामुग्री घेऊन काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आलीच हो कडून शिव मंदिर शृंगारून शोभा आणली कैलासीची शुद्ध रजत मगट वर्ण देवालय झळके शोभायमान गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्न जडित कळस तळपताती मध्ये मणिमय शिवलिंग
भक्त पूजा करीती सांग, अभिषेक धारा अभंग विप्र धरिती रुद्रघोषे, एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन, श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती, नाना परिमळ द्रव्य सुवास तेणे दशदिशा दुमदुमिल्या, विशेष लक्ष दीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव, शशीमुखा गर्जती भेरी त्यांचा नाद न माये अंबरी, एवं चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे, तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा, एक मुहूर्त उभा ठाकला हासत बोलिला विनोदे, हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन, आत दगड बाहेरी पाषाण देवपण येथे कैचे, उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण, ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे, लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर, सहज सव्य घालोनी शिव मंदिर घोर कांतार प्रवेशला, वाचेसी लागला तोची वेध विनोदे बोले शिव शिव शब्द, नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले, घोरा अंधर सेविता वन नाढळ तीच जीव लघु दारुण, तो वरुण दिग्वधूचे सदन वासरमणी प्रवेशला, निशा प्रवर्तली सबळ किंग ब्रह्मांड करंडा भरले काजळ, की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला, विगतध्वा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी, जरी मंडित दिसे उड्डुगणी परिपतीहीन रजनी ते, जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जल्पती पाखंड ज्ञान, जेवी असता जाता सहस्त्र किरण उड्डुगणे मागे झळकती, असो ऐसी निषा दाटली सुबुद्ध अवघा वेळ उपवासी निषाद, तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता, अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी, तटी बिल्व वृक्ष गगनी शोभायमान पसरला, योग भ्रष्ट कर्म भूमीसी पावती जनन, तेवी बिल्व डाहाळिया गगनी हुन, भूमीसी लागल्या येऊन माझी रवी शशी किरण न दिसे, त्यात तम दाटले दारुण माझी बैसला व्याध जाऊन, शरासनी शर लावून कानाडी ओढोन सावज लक्षी, दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत, तो तेथे पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते, त्यावरी बिल्वदळे पडत तेने संतोषला अपर्णानाथ, व्याधासी उपवास जागरण घडत सायास न करिता अनायासे, वाचेसी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा, पापक्षय होत चालिला पूजन स्मरण सर्व घडले, एक याम झाली या रजनी जो तो जलपाना लागी, एक हरिणी आली तेथे ते गर्भिणी परम सुकुमार तेजस्वी, व्याध तिने लक्षिला दुरून कृतांतवत परम दारुण आकर्ण ओढिला बाण देखोनी हरिणी बोलतसे, म्हणे महापुरुषा अन्याया वीण का मजवरी लाविला बाण, मी तव हरिणी आहे गर्भीण वध तुवा न करावा, उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वधिता दोष तुझ दारुण, एक रथ भरी जीव वधिता सान तरी एक बस्त वधी येला, शतबस्त वधिता एक वृषभ हत्येचे पातक, शतवृषभ तै गो हत्या देख घडली शास्त्र वदतसे, शतगो हत्यांचे पातक पूर्ण एक वधिता होय ब्राह्मण, शतब्रह्म हत्येचे पातक जाण एक स्त्री वधलिया, शतस्त्रियांहुनी अधिक एक गुरु हत्येचे पातक, त्याहुनी शतगुणी देख गर्भिणी एक वधिलिया, तरी अन्याय नसता ये अवसरी मज मारिसी का वनांतरी, व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पाहत, मीही आजी निराहार अन्न नाहीच अणुमात्र, परिमृगी होऊन सुंदर गोष्टी वदसी शास्त्रीच्या, मज आश्चर्य वाटते पोटी नरा आयशा सांगसी गोष्टी, तुझ देखोनिया दृष्टी दया हृदयी उपजत असे, पूर्वी तू होतीस कोण तुझ एवढे ज्ञान कोठून,
तू विशाळ नेत्री रूप लावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढली सुरासुरी महाप्रयत्ने करुनिया. त्या माझी मी रंभा चतुर मज देखोनी भुलती सुरवर. नाना तपे आचरोनी अपार तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून बांधिले निर्जरांचे मन मीन. माझी अंग सुवासा वेधून मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत शिव भजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधा पान करू लागले मध्यप्राशन. हिरण्य नामा दैत्य दारुण सुर सोडोनी रतले तयासी. ऐसा लोटला काळ अपार मृग येसी गेला तो असुर. त्या दुष्टा संगे अपर्णावर भजन पूजन विसरले. मनासी ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृगये लागून. इतक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणोनी गेले कैलासा. मज देखता हिम नगजामात परमक्षोभोनी शाप देत. तू परम पापिणी यथार्थ मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी या होतील तुझ सवे हरिणी. हिरण्य असुर माझी ये भजनी असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य तुम्हासीची होईल रत. ऐक व्याधा सावचित मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा. दक्ष मख दळणा सर्व साक्षा उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप वदला पयः फेन धवल. 12 वर्षे भरता तात्काळ पावाल माझी आपदाते. मग आम्ही मृग योनी जन्मलो ये कर्म अवनी. मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काळ समीप असे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण सत्य वचन हे माझे. मृगी बोलिली सावचित त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ परी विश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलोन करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रासी आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता. महत्पापे उच्चारून शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दीनवदन वाहत आण ऐका ते. ब्राह्मण कुळी उपजोन जो न करी वेदशास्त्राध्यायन. सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे शिरी पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न गुरु निंदा श्रवण एक करीती. रमावर उमावरांची निंदा त्या पापांची मज होय आपदा. दान दिधले जे ब्रह्मा वृंदा हिरोनी घेती माघारे. एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरती स्वधर्म आपुला सांडोनिया. देवालया माझी जाऊनी हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये. जे देवळात करीती स्त्री संभोग की स्त्री भ्रता रांसी करीती वियोग. ते नपुसक होऊन अभाग्य उपजती या जन्मी. वर्म कर्मे निंदा करीत जे जग पुरीश भक्षक काग होत. शिष्यांसी विद्या असोनी न सांगत ते पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळून आणती ते अल्पायुषी होती या जन्मी. तो जो राजा करी प्रजा पीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळण निर्वंश पूर्ण होय तयाचा. स्त्रिया व्रत नेम करीत व्रतारासी अव्हेरीत. धन धान्य असोनी वंचित त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही जार कर्म करीती मग त्या होती वारांगना. ज्या भ्रतारासी निर्भत्सिती त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या.
सेवकापासोनी सेवा घेऊन त्याचे न दे जो वेतन, तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊनी ऐके तत्वता, त्यांची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती ते भूत पिशाच होती, यती उपवासे पीडिती त्याते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी गृही वावरे जे पापिणी, पूर्वज रुधिरी पडती पतनी त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपांचे तेल नेती ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधीता अन्न चोरोनी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणांसी कदन्न घालून आपण भक्षिती षड्रस पक्वान्न, त्यांचे गर्भ पडती गळोन आपुल्या कर्मवशे. जो माता पितयांसी शिणवत तो ये जन्मी मरकट होत. सासू श्वशुरा स्नुषा गांजीत तरी बाळक न वाचेत येचे. मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतोन, तरीही महत पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता पुण्यवंता जाशील. उदकपान करुनी वेगी निजाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिल्व दळे खुडुनिया. 2 प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्ध पाप जळाले मुळी हुनी सप्त जन्मींचे तेधवा. नामी आवडत जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण. मृगी मुखे ऐकिले निरूपण सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात पातली तेथे तृषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित करुणा भाकी हरणी ते. म्हणे व्याधा ऐक ये समयी मज कामा नळे पीडिले पाही. पतीसी भोग देऊनी लवलाही परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलोनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका. वापो तडाग सरोवर जो पतित मोडी देवागार. गुरुनिंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवीत समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तासी द्वेष करी. हरिहर चरित्रे अभेरी माझे श्री ती पापे. धन्य धान्य असोनी पाही पती लागी शिणवी म्हणे नाही. पती सांडोनी निजे परगृही ती पापे माझी माथा. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता ते असी व्यर्थची गांजी ती. जे न पाहता ते कुरूप होती तत्वता. हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू जे वैर करीती ते या जन्मी मत्स्य होती. गुरूंचे उणे जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थानची वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती ते घुले होती मोकाट. दासी स्वामींची सेवा न करी ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजेतो. स्त्री भ्रताराची सेवा करीत तीस जो व्यर्थची गांजीत. त्याचा गृहभंग होत जन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला. तो कृतघ्न जंत झाला पूर्वकर्मे जाणीजे. विप्र श्राद्धी जेऊन स्त्री भोग करीते दिनी. तो श्वान सुकर योनी उपजेल निसंशये. व्यवहारी देहात बैसोन खोटी साक्ष देई गरजोन. पूर्वज नरकी पावती पतन असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करून एकीचेच राखी जो मन. तो गोचिड होय जाण सारमेय शरीरी. पूर्वजन्मी कोडी उदक त्यांचा मळमूत्र निरोध देख. करिता साधू निंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्त रोग होय दारुण.
परबळे विकी परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंध्या होऊन देवालय टाकी पाडोन तरी अंगभंग होय त्याचा. अपराधा वीण स्त्रीसी गांजीत आहे त्याचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यांसी जो होय निर्भस्तिता तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षण क्षणा. जो ब्राह्मणासी दंड मारी तयासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतांसी वादविवाद करी दीर्घ दंत होती तयाचे. देवदारीचे तरुवर अश्वत्थादी वृक्ष साचार तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडता. जो सूतका न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून चाळवी नेदी कदा दान तो ये जन्मी अन्न न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत आणि दरिद्र्याचे लग्न मोडीत तरी स्त्रीसी सल राहे पोटात वंध्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहून त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन बधीर होय जन्मोजन्मी. जो पीडी माता पित्यांस त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकाकी भजे निंदी सर्व देवास एकासी भजे निंदी सर्व देवास तरी एकची पुत्र होय तयासी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभ वधिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे वीण पशु मारित तरी मुक्याची प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेसी भोगीच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहुजीव संहारी तो फेपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. ते मृत बाळासाठी रुदती निर्धार त्यांसी हसता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर येते पतीसी भोग देऊन. न ये तरी ही पापे संपूर्ण माझ्या माथा बसोत पै. व्याध मनात शंकोन म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहासी जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुनी वेगी आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेची प्रसंगी जलप्राशनार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दीन वदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यांसी पुसोन येतो मी. शपथ ऐके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वंश होत ते पाप सत्य मम माथा. ब्रह्म कर्म वेदोक्त शूद्र निजांगे आचरत. तो अधम नरकी पडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाट पाडी वस्त्र द्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी नरकी पडे कल्प पर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण कूट कविता करी क्षुद्र लक्षून. हरिती ब्राह्मणांचा मान तरी संतान तयांचे न वाढे. हरी दिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण होती तयांचे निर्धारे. एक शिव हरी प्रतिमा फोडिती एक भगवत भक्ता विघ्ने करीती. एक शिव महिमा उच्छेदिती नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे. पितृद्रोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तत्काळ मरे. भूत प्रेत गणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती त्यासी जो हासे दुर्मती. त्यांचे मुखी अरोचक रोग निश्चिती न सोडती जन्मवरी. एक गो विक्रय करीती एक कन्या विक्रय अर्जिती. ते नरमार्जार मस्त होती बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी. प्रमेह रोग तयासी होय तयासी की खडा गुह्यात दाटत.
प्रासाद भंग लिंग भंग करी देवांची उपकरणे अलंकार चोरी देव प्रतिष्ठा अव्हेरी पंडुरोग होय तेथे एक मित्रद्रोह विश्वासघात करीती मातृपितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती ब्रह्मवध गोवध न वारिती अंगी सामर्थ्य असोनिया ब्राह्मण बैसवोनी बाहेरी उत्तमान्न जेविती गृहांतरी सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहणी पोटशूळ होती तया एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती एक ब्राह्मणांची सदने जाळीती एक दिनासी मार्गी नागवीती एक संतांचा करीती अपमान एक करीती गुरु छळण एक म्हणती पाहो याचे लक्षण नाना दोष आरोपिती अज्ञान त्यांचे संतान न वाढे जो सदा पितृद्वेष करी जो ब्रह्मवृंदासी अव्हेरी शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी तरी पितृवीर्य नव्हे तो शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्ण मूळ रोग निर्धार नस त्याची गोष्टी जल्पे अपार तो दरदूर होय निर्धारे शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शयन करिता सर्प होय दारुण एक अतिवादक छळक जाण ते पिशाचे योनी पावती एका देवार्चनी वीट येत ब्राह्मण पूजावया कंटाळत तीर्थप्रसाद अव्हेरीत त्यांच्या आखुंडती अंगशिरा मृग म्हणे ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परमभार मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मृगवर्या व्याध शिवनामे गरजे ते क्षणी कंठ सद्गदित अश्रुनयनी मागुती बिल्वदळे खुडोनी शिवावर टाकीतसे चौप्रहरांच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिव जागरी सप्तजन्मींची पापे निर्धारी मुळी होऊन भस्म झाली तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित सुपर्णाग्रज उदय पावत आरक्त वर्ण शोभा दिसत तेची कुमकुम प्राचीचे तो तिसरी मृगी आली अकस्मात व्याध देखिला कृतांतवत म्हणे मारू नको मज यथार्थ बाळासी स्तन देऊनी येते मी व्याध अत्यंत हर्षभरीत म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ तो ऐकावया म्हणत शपथ करूनी जाय तू यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक जो तृणदाहक ग्रामदाहक गो ब्राह्मणांचे कोंडी उदक क्षयरोग त्यासी न सोडी ब्राह्मणांची सदने हरिती देख त्यांचे पूर्वज रौरवी पडत निशंक मातृपुत्रा विघडती एक स्त्री पुरुषा विघड पाडिती देव ब्राह्मण देखोन खालती न करीती कदा मान निंदिती बोलती कठोर वचन यम कर चरण छेदी तयांचे परवस्तू चोरावया देख अखंड लाविला असे रोख साधू सन्माने मानी दुःख त्यासी नेत्र रोग तिडका न सोडिती पुस्तक चोर ते मुके होती रत्न चोरांचे नेत्र जाती अत्यंत गर्वी ते महिष होती पारधी निश्चिती शेन पक्षी भक्तांची जो निंदा करीत त्यांचे मुखी दुर्गंधी घाणीत भक्तांची जो निंदा करीत त्यांचे मुखी दुर्गंधी घाणीत जो माता पितयांसी ताडित लुल्ला होत या लागी जो अत्यंत कृपण धन वेची अणुप्रमाण तो महाभुजंग होऊन घुसघुशीत बैसे तेथे भिक्षेसी यतीश्वर आला तो जेणे रीता दवडीला शिव त्यावरी जाण कोपला संतती संपत्ती दग्ध होय ब्राह्मण बैसला पात्रावरी उठवोनी घातला बाहेरी त्याहुनी दुराचारी दुसरा कोणी नसेची ऐसा धर्म ऐकोन पारधी सद्गद बोले वचन स्वस्थळा जाई जलपान करून बाळासी स्तन देऊनी येई ऐसे ऐकोनी मृगी लव लाह्या गेली जलप्राशन करून या बाळे स्तनी लावून या तृप्त केली तियेने वडील झाली प्रसूत दुसरी पतीची कामना पूर्वीत मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापाशी मृग पाड सहित सर्व ही व्याधापाशी आली लवलाही मृग म्हणे ते समय आधी मज वधी पारधिया मृगी म्हणे हा नव्हे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी पाडसे म्हणती त्रिशुद्धी आम्हासी वधी पारधिया त्यांची वचने ऐकता ते क्षणी व्याध सद्गद झाला मनी अश्रुधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयांच्या
म्हणे धन्य जिणे माझे झाले तुमचे मुखे निरूपण ऐकले बहुता जन्मींचे पाप जळाले पावन केले शरीर माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व कैसा संसार मिथ्या वाव पुत्र कलत्र सर्व लटके व्याध बोले प्रेमे करून आता कधी मी शिवपद पावेन तो अकस्मात आले विमान शिवगण बैसले तयावरी पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज अद्भुत तयांचे तेज दिक्चक्रा माझी न समाये दिव्य वाद्ये वाजविती किन्नर आलाप करीती विद्याधर दिव्य सुमनांचे संभार सुरगण स्वये वर्षती मृगे पावली दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार मुखे म्हणे जय जय शिव हर हर तो शरीर भाव पालटला परीसी झगडता होय लोह होय सुवर्ण तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन शिवगणी बहुत प्रार्थून दिव्य विमानी बैसविला मृगे पावली दिव्य शरीरे तीही विमानी आरूढली समग्र व्याधीची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही व्याध नेला शिवपदा प्रती तारा मंडळी मृगे राहती अद्यापी गगनी झळकती जन पाहती सर्व डोळा सत्यवती हृदय रत्न खाणी रसभरीत बोलला लिंग पुराणी ते सज्जन ऐकोत दिन रजनी ब्रह्मानंदे करुनिया धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत जे हे पठण करीती सावचित धन्य पुण्यवंत नरतेची सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करोत शिवलीलामृत निंदक असुर कुतर्की बहुत त्यांसी प्राप्त कैसे हे कैलासनाथ ब्रह्मानंद तयाचे पद कल्हार सुगंध तेथे श्रीधर अभंग षटपद रुंजी घालित शिवनामे शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड द्वितीय अध्याय गौडहा श्री सांब सदा शिव अर्पणमस्तु ओम श्री गणेशाय नमः जय जय शिव मंगल धामा निज जन हृदय आरामा चराचर फलांकित द्रुमा नामा अनामातीत तू यदक्षर पदभ्रष्टं च मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर विसर्ग बिंदु मात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व परमेश्वर ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारु चंद्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलांग परशु मृगवराभीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात स्तुतं मम रगण्ये व्याघ्रकृतिं वसानं विश्वाद्यं विश्वमद्यं निखिलभयहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रम् ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी भाळा तेथून जळ निर्मळ वाहे जुळजुळा जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शीतकंठ निळा ऐसा शंकर शोभे ओमावेलाळा जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव देवी दैती सागर मंथन पैकेले त्या माझी अवचित हळहळ जे उठले ते त्वा असुरपणे प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे वीजवाचे उच्चारी रघुकुल तिलक राम दासा अंतरी जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव ओम उमा महेश्वराय नमः।